Namaskar. Hello friends. Welcome back to my YouTube channel. Today we are going to see the poem number 2.1, that is Comparisons, Standard 9th. So without wasting your time, let's start the poem. Standard 9th 2.1 Comparisons. पोएम म्हणजे कंपॅरिझन्स म्हणजे तुलना. फास्ट ॲज अ स्पेसशिप, स्लो ॲज अ स्नेल. म्हणजे काय बघा, अवकाशयानासारखे वेगवान आणि गोगलगायसारखे हळुवार. म्हणजे इथे स्पेसशिप आणि स्नेल म्हणजेच अवकाशयान आणि गोगलगाय यांच्यामध्ये वेगाची तुलना केलेली आहे. दिस इज कॉल्ड कंपॅरिझन. म्हणजे बघा, फास्ट ॲज अ स्पेसशिप. स्पेसशिप कसं असतं? फास्ट, वेगवान. आणि स्नेल ही हळुवार, गोगलगाय हळूहळू चालत असते. म्हणजे या दोघांमध्ये वेगाची तुलना केलेली आहे. बिग ॲज अ डायनासॉर, स्मॉल ॲज अ नेल. म्हणजे इथे पहा, डायनासॉर सारखे महाकाय आणि नखा एवढे लहान. या दोघांमध्ये आकारमानाची तुलना केलेली आहे. बिग ॲज अ डायनासॉर म्हणजे डायनासॉर सारखे महाकाय आणि लहान, अगदी लहान हे नखासारखे. म्हणजे या दोघांमध्ये आकारमानाची तुलना केलेली आहे. नेक्स्ट, फियर्स ॲज अ टायगर, जेंटल ॲज अ लॅम्ब. म्हणजे वाघासारखे क्रूर आणि कोकरूसारखे प्रेमळ. आता इथे फियर्स ॲज अ टायगर म्हणजे वाघासारखे क्रूर आणि जेंटल ॲज अ लॅम्ब म्हणजे कोकरूसारखे प्रेमळ. म्हणजे या दोघांमध्ये स्वभाव गुणाची तुलना केलेली आहे. त्यांच्या स्वभावानुसार या ठिकाणी विरोधाभास इथे दाखवलेला आहे. नेक्स्ट, सॉर ॲज अ लेमन म्हणजे लिंबासारखे आंबट अँड स्वीट ॲज अ जॅम. जॅम सारखे गोड. या दोघांमध्ये चवीची तुलना केलेली आहे. आंबट आणि गोड असा विरोधाभास या ठिकाणी दर्शविलेला आहे. म्हणजेच तुलना केलेली आहे. नेक्स्ट, ड्राय ॲज द डेझर्ट म्हणजे वाळवंटासारखे कोरडे, तर वेट ॲज द सी समुद्रासारखे ओले. या ठिकाणी डेझर्ट आणि सी, वाळवंट आणि समुद्र या दोघांची तुलना केलेली. ती कशाची? त्यांच्या अवस्थेची तुलना केलेली आहे. कोरडे, ओले ही त्यांची अवस्था आहे. या दोघांमध्ये विरोधाभास या ठिकाणी दर्शवलेला आहे. नेक्स्ट, स्क्वेअर ॲज अ हाऊस म्हणजे घरासारखे चौकोनी, राऊंड ॲज अ पी वाटाण्यासारखे गोल. म्हणजे या ठिकाणी घर आणि वाटाणा या दोघांमध्ये तुलना केलेली. ते कशा? म्हणजे त्यांच्या आकाराची तुलना केलेली आहे. म्हणजे स्क्वेअर ॲज अ हाऊस, घर हे चौकोनी आहे म्हणजे त्याचा आकार चौकोनी आहे. आणि राऊंड ॲज अ पी, वाटाण्याचा आकार गोल आहे. त्या दोघांमध्ये आकाराची तुलना केलेली आहे. कूल ॲज अ केव. केव म्हणजे गुहा, म्हणजे गुहेसारखे थंड. वॉर्म ॲज अ टोस्ट आणि टोस्ट सारखे उष्ण, गरम. म्हणजे केव आणि टोस्ट या दोघांमध्ये कूल आणि वॉर्म. कूल म्हणजे थंड, वॉर्म म्हणजे उष्ण, गरम. म्हणजे या दोघांमध्ये
त्यांच्या तापमानाची तुलना केलेली आहे. कूल, वॉर्म इथे विरुद्धार्थी शब्द देखील आपल्याला दिसत आहेत. नॉइजी ॲज अ रोड ड्रिल, रोड ड्रिल सारखा गोंगाट. क्वाईट ॲज अ घोस्ट म्हणजे भूतासारखे शांत. या ठिकाणी बघा, नॉइजी म्हणजे गोंधळ आणि क्वाईट म्हणजे शांत, हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. या दोघांमध्ये त्यांच्या आवाजाची तुलना केलेली आहे, गोंगाट आणि शांत. या उदाहरणाद्वारे आपल्याला आवाजाची तुलना केलेली दिसून येते. स्ट्रॉंग ॲज अन ऑक्स म्हणजे बैलासारखे ताकदवान, तर वीक ॲज अ किटन मांजरीसारखे कमकुवत किंवा दुबळे. आता इथे बघा, स्ट्रॉंग म्हणजे ताकदवान, मजबूत, आणि वीक म्हणजे अशक्त, हे विरुद्धार्थी शब्द आहेत. मग या ठिकाणी ऑक्स आणि किटन या दोघांमध्ये त्यांच्या ताकदीची तुलना केलेली आहे. म्हणजे ऑक्स स्ट्रॉंग आहे आणि किटन म्हणजे मांजराचे पिल्लू हे अशक्त आहे, दुबळं आहे, अशी तुलना या ठिकाणी आपल्याला दिसून येते. हार्ड ॲज अ रॉक म्हणजे खडकासारखे कठीण. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, खडक कसा असतो, अगदी कठीण असतो, कडक असतो. सॉफ्ट ॲज अ मिटन, मिटन म्हणजे हातमोजा, जे ग्लोव्ज आपण घालतो त्याला मिटन असं म्हटलेलं आहे. हातमोजासारखे मऊ. या ठिकाणी हार्ड आणि सॉफ्ट हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. या दोघांमध्ये विरोधाभास दाखवलेला आहे. रॉक आणि मिटनमध्ये हार्ड ॲज अ रॉक म्हणजे खडकासारखं कठीण, सॉफ्ट ॲज अ मिटन हातमोजासारखं मऊ. या दोघांमध्ये सुद्धा अवस्थेची तुलना केलेली आहे. कठीण आणि मऊ ही त्यांची अवस्था आहे. नेक्स्ट, डार्क ॲज अ टनेल म्हणजे बोगद्यासारखा अंधार. बोगद्यामध्ये अंधार असतो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. आपण कधी ट्रेनने प्रवास केला असेल किंवा एखाद्या डोंगरामध्ये जर बोगदा असेल तर त्याच्या आतमध्ये गेलो तर आपल्याला बघा अंधार दिसतो, म्हणजे डार्क. डार्क म्हणजे अंधार. तर लाईट ॲज द मून चंद्रासारखा प्रकाशित. या दोघांमध्ये प्रकाशाची तुलना केलेली आहे. डार्क म्हणजे अंधार, लाईट म्हणजे प्रकाशित. या दोघांमध्ये प्रकाशाची तुलना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट, नाईट टाईम मिडनाईट म्हणजे रात्रीच्या वेळी मध्यरात्र असते. डे टाईम नून दिवसाच्या वेळी दुपार असते. म्हणजे या उदाहरणामध्ये नाईट आणि डे हे दोन विरुद्धार्थी शब्द झाले आणि त्यांच्यामध्ये तुलना केलेली आहे ती वेळेची. मिडनाईट म्हणजे मध्यरात्र आणि नून आफ्टरनून म्हणजे दुपार. अशा प्रकारे या उदाहरणामध्ये आपल्याला वेळेची तुलना केलेली दिसून येते. ती आहे मिडनाईट आणि नून, मध्यरात्र आणि दुपार. नेक्स्ट, टॉल ॲज अ जायंट म्हणजे राक्षसासारखे उंच, धिप्पाड. आणि शॉर्ट ॲज अन एल्फ. एल्फ म्हणजे वनदेवता किंवा एखादी लहानशी परी, त्याला एल्फ असं म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी बघा जायंट आणि एल्फ यांची तुलना केलेली आहे. ती कशाची तुलना केलेली आहे आपण बघूया. टॉल म्हणजे उंच आणि शॉर्ट म्हणजे बुटका. यांच्यामध्ये त्यांच्या उंचीची तुलना केलेली आहे. आपल्याला माहिती असेल टॉल म्हणजे उंच आणि शॉर्ट म्हणजे बुटका. हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. म्हणजे उंचीची तुलना या उदाहरणामध्ये आपल्याला दिसून येते. नेक्स्ट, क्रुक्ड ॲज अ माउंटेन पाथ म्हणजे जो डोंगराचा रस्ता जो असतो तो रस्ता कसा असतो, त्याची वळणे ही नागमोडी वळणे असतात, सरळ नसतात. त्याची वळणे ही नागमोडी असतात, म्हणजेच क्रुक असतात.
अँड स्ट्रेट ॲज अ शेल्फ. शेल्फ म्हणजे फळताळ्यातील फळी, त्याला शेल्फ असं म्हटलेलं आहे. फळताळ्यातील फळीसारखे सरळ आणि डोंगराच्या रस्त्यासारखे नागमोडी, म्हणजेच क्रुक्ट म्हणजे नागमोडी आणि स्ट्रेट म्हणजे सरळ, हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. म्हणजे इथे माउंटेन पाथ आणि शेल्फ या दोघांमध्ये तुलना केलेली आहे, ती त्यांच्या आकारमानानुसार. आकाराची तुलना त्यांची या ठिकाणी केलेली आहे. नागमोडी वळणे हा एक आकार आहे आणि फळताळ्यातील फळी हा सरळ आकार या ठिकाणी त्यांचं दर्शवलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आकाराची तुलना या दोघांमध्ये आपल्याला दिसून येते. The world is full of opposites, so think of some yourself. म्हणजे हे जग हे विरोधाभासांनी भरलेलं आहे. भरपूर साऱ्या विरुद्ध गोष्टी या जगामध्ये आहेत, ज्या त्यापैकी काही आपण आता बघितल्या, ज्या विरोधाभास दर्शवतात. अशा खूप साऱ्या विरुद्धार्थी असणाऱ्या गोष्टी या जगामध्ये आहे. हे जग विरोधाभासाने भरलेलं आहे. सो थिंक ऑफ सम युअरसेल्फ. आता तुम्ही सुद्धा काही विरुद्धार्थी गोष्टींचा विचार करा. तुम्ही सुद्धा अशा विरुद्ध गोष्टी शोधून काढा. इट इज ॲनॉनिमस. ॲनॉनिमस म्हणजेच विरुद्धार्थी शब्द. The end. Here we have finished our poem. I hope you understood this poem. In this poem, we studied some opposite words to show the comparison between two things. So, the name of that poem was Comparison. I hope you like the video. If you like this video, like it, share with your friends, and subscribe my channel. And don't forget to press the bell icon, because you will get the notification of my uploaded videos. Thanks for watching. Thank you.